ट्रेन वर्सेस प्लेन. ज्यांनी ट्रेनने सफर केला ते लाईक करा आणि प्लेनवाले सबस्क्राईब करा. एका दिवसामध्ये पूर्ण भारतातून 2 करोड लोक ट्रेनने सफर करते, तर प्लेनने 3 ते 3.5 लाख. हा पॉइंट जातो ट्रेनला. ट्रेनची तिकीट खूप सस्ती तर प्लेनची खूप महाग. पॉइंट परत ट्रेनला. प्लेन खूप कमी वेळात तुमच्या मंजिलपर्यंत पोहोचवते, तर हा पॉइंट जातो प्लेनला. प्लेनमध्ये सुविधा पण भारी आणि वरून बाहेरचा नजारा बघितल्यावर तर. पण प्लेनमध्ये सफर केल्याने ॲक्सिडेंटचा खतरा खूप कमी असते, पण कधी झाला तर वाचण्याचे चान्स खत्म. तर मित्रांनो, ट्रेन पैशाची बचत करते आणि प्लेन वेळेची. तर मित्रांनो, विनर इज पैसा.